हाय फ्रेंड्स, आपल्या पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत। दीपावली म्हटली की आपल्याला चाहूल लागते ती म्हणजे फराळाची। मागच्या व्हिडिओमध्ये आपण खुसखुशीत आणि कुरकुरीत चकली कशी बनवायची हे भाजणीपासून ते चकलीपर्यंत व्हिडिओ पाहिला। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असा शेव बनवून दाखवणार आहे। तर तुम्ही स्वतः या शेवाचा आवाज ऐकू शकता, एकदम कुरकुरीत असा। तर हा शेव अधिक कुरकुरीत आणि चवदार होण्यासाठी यामध्ये मी काही असे वेगळे जिन्नस टाकलेले आहेत। तर ते जिन्नस कोणकोणते आहेत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या पूजा रेसिपी चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राइब करा आणि असेच नवनवीन वेगवेगळ्या आयडियाने बनवलेले व्हिडिओ पाहण्यासाठी साईडच्या घंटी या चिन्हावरती सुद्धा क्लिक करा। चला तर मग आता वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया। शेव करण्यासाठी या ठिकाणी मी घरच्याच डाळीचं असं 4 वाट्या बेसन घेतलेलं आहे आणि हे बेसन चांगलं चाळून घ्यायचं। तर आता यामध्ये 4 वाट्यासाठी 1 वाटी असं तांदूळाचं मी पीठ घेतलेलं आहे। तर हे पीठ तुमच्याकडे अवेलेबल नसतं, पण मग काय करायचं, 4 वाटी डाळ आणि 1 वाटी तांदूळ असं गिरणीवरतूनच दळून आणायचं। तर आता दुसरा जिन्नस म्हणजे 2 चमचे साबुदाणा। तर हे साबुदाण्याचं पीठ मी एकदम बारीक असं दळून घेतलंय आणि चाळून सुद्धा। तर त्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आणि मीठ हे चवीपुरतं। आता हे सर्व चांगलं मिसळून घ्यायचं, म्हणजे तिखट मीठ मिरची चांगली मिसळली की मग आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय। तर आता चांगलं मिसळून झालंय। तर या ठिकाणी मी ओवा, जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे। तर लसणाची पेस्ट मी साधारण छोट्या वाटीने 1 वाटी अशी घेतलेली आहे। तर इकडे गॅसवरती मी अर्धा ग्लास असं पाणी ठेवलेलं आहे आणि आता आपण ही लसणाची पेस्ट त्या पाण्यात टाकून घेऊया। त्यानंतर ओवा, जिरं, कोथिंबीर आणि कढीपत्ता सर्व आता या पाण्यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचंय, म्हणजे याचा जो फ्लेवर आहे तो चांगला पाण्यामध्ये उतरेल। तर मग आपले जे वेगळे जिन्नस आहेत ते म्हणजे कोथिंबीर आणि कढीपत्ता। बरेच जण फक्त ओवा, जिरं आणि लसण टाकतात, तर या ठिकाणी मी तांदूळाचं पीठ, शाबूचं पीठ, कढीपत्ता आणि कोथिंबीर असे 4 वेगळे जिन्नस वापरलेत। तर आता 2 ते 3 मिनिटांनंतर हे पाणी आपलं रेडी आहे। तर या बेसन पिठामध्ये हे पाणी गरम गरमच टाकायचं, म्हणजे आपला शेव अधिक कुरकुरीत होतो। तर ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही फक्त माझ्या फॉलो करा, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल की हा शेव कसा झाला आहे। आणि वारंवार तुम्ही याच पद्धतीने शेव नक्की कराल हे मी गॅरंटीने सांगेन। गाळून झाल्यानंतर जे गाळणीमध्ये राहतं तर ते आपल्याला फेकून न देता त्याचा वापर धपाट्यासाठी सुद्धा करता येईल मैत्रिणींनो। तर फक्त मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचं, म्हणजे त्याची ग्रेव्ही, आणि त्यानंतर धपाट्याच्या पिठामध्ये टाकून त्याचे मस्त धपाटे सुद्धा बनवता येतील। तर आता थोडं थोडं पाणी आपण यामध्ये ॲड करूयात आणि मस्त गोळा मळून घेऊ। तर हे पहा, अशा प्रकारे मी मळून घेतले, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही। तर आता आपण हे मळलेलं पीठ साधारण 10 मिनिटं अशा पद्धतीने झाकून ठेवूया। आता 10 मिनिटं झालेली आहेत, तर आपण आता शेव तळून घेऊया। पीठ एकदम सॉफ्ट असं झालंय। तर मी थोडंसं एका वाटीत पाणी घेतले, म्हणजे आपल्याला हाताला हे पीठ चिटकणार नाही, आणि सोऱ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं। तर हे पहा, अशा प्रकारे लांबट असा गोळा तयार करून घ्यायचा आणि सोऱ्यामध्ये व्यवस्थित भरून तळून घेऊया। तर हे पहा, 4 गोळे तयार झालेत। त्यानंतर इकडे तेलही तापून झालंय। तर आता 4 किंवा 5 येड्याचा आपल्याला हा शेव बनवून घ्यायचा आहे। तार आपल्या आवडीनुसार घ्या, बारीक किंवा जाड। तर या ठिकाणी जे तेलाचे तुम्हाला बुडबुडे दिसत आहे, जेव्हा हे बुडबुडे थांबले त्यावेळेला ही शेवाची चिंबळ आपल्याला पलटवून घ्यायची आहे। जर तेल जास्त कडक तापलं तर लगेच लाल होतो, त्यामुळं तेल हे मध्यम आचेवरतीच तापून घ्या। तर टिश्यू पेपरवरती आपण काढून घेऊया। त्यानंतर अशा पद्धतीने मी सर्व शेव बनवून घेते। तर हे पहा मैत्रिणींनो, एकदम भारी असा पिवळसर आणि मस्त चुंबळ आपली ही तयार झालेली आहे। तर जवळपास अर्धा किलो पिठाचा भरपूर शेव तयार होतो।
तर तुम्ही अशा पद्धतीने या प्रमाणाने हे जिन्नस वापरून साधारण 1 ग्लास पिठाचे तरी तुम्ही घरी नक्कीच करून पहा। तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अर्धा किलो पिठामध्ये 1 पाटी भरून असा शेव तयार झालेला आहे। तर मैत्रिणींनो, तुम्ही याचा आवाज स्वतः ऐका। आहे की नाही अगदी कुरकुरीत असा, चवीला तर अप्रतिम झालेला आहे। तर या दीपावलीमध्ये अशा पद्धतीचा शेव तुम्ही घरी नक्की करून पहा आणि आवडल्यानंतर मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका। तर मैत्रिणींनो, दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद।